सन्माननीय कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांचं सर्वप्रथम वैभववाडी तालुक्याच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो। पहिल्या यादीत या ठिकाणी आमदार साहेबांचं नाव उमेदवार म्हणून जाहीर झालं। अशाच प्रकारे पहिल्या यादीत मंत्रिमंडळाच्या विस्तारात पहिलं नाव जाहीर व्हावं अशी आपण सगळ्या ग्रामदैवतांकडे या ठिकाणी प्रार्थना करूया। साहेब या ठिकाणी 2-3 मिनिटं या ठिकाणी आम्ही जे काय महिन्याभरात किंवा निवडणूक जाहीर झाल्यानंतर जे काय या ठिकाणी सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत 1+30 असतील, स्थानीय समितीचे अध्यक्ष असतील, सरपंच असतील किंवा पदाधिकारी असतील, एवढ्यांनाच या ठिकाणी मेसेज पाठवून निमंत्रित केलेला आहे। अन्य कोणतीही रचना आजच्या या कार्यक्रमासाठी लावलेली नाही। हे सगळं एवढं होईल याची कल्पना नसल्यामुळे ही सगळी गडबड झाली आहे। पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची माफी मागतो। 1 महिन्यापूर्वी आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी जसं विधानसभेत ठरलंय की या वेळेचं लीड हे मताधिक्य जे आहे ते या ठिकाणी 60,000चं असेल आणि या 60,000 या ठिकाणी आम्ही संकल्प केला की लोकसभा इलेक्शनला या ठिकाणी 6,058 मतांचं मताधिक्य मिळालं। या ठिकाणी वैभववाडीत आम्ही 10,000च्या एकाही मतात येणार नाही आणि या 10,000 मतांचा संकल्प करून या ठिकाणी माझ्या सगळ्या सहकार्यांनी मागच्या म्हणजे इलेक्शन जाहीर झाली, प्रेस निवडणूक आयोगाची झाली आणि दुसऱ्या 10 मिनिटात सगळे कार्यकर्ते तालुका कार्यालयात एकत्र झाले। आणखी 20 तारीखला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अगदी मायक्रो प्लॅनिंग या ठिकाणी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मानेत मान घालून या ठिकाणी केलं। त्याबद्दल मी सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो। 35च्या 35 गावात या ठिकाणी सगळे पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी समस्या जाणून घेतल्यात। पुढच्या महिन्याभराचं नियोजन आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी दिले। वैभववाडी नगरपंचायतीच्या 17च्या 17 वार्डात अगदी काल रात्री 11 वाजेपर्यंत सगळ्या बैठका संपन्न झाल्या आणि अगदी सूक्ष्म नियोजन या सगळ्याचं झालंय। साहेब सगळ्या 58च्या 58 मतदार याद्यांचं या ठिकाणी एबीसी विश्लेषण या ठिकाणी झालेलं आहे आणि हे विश्लेषण होत असताना मागची जी काही 5,000, 3,000 मतं गेली होती ती सुद्धा आम्ही या ठिकाणी सूक्ष्म पद्धतीने शोधण्याचा प्रयत्न करतोय। कार्यकर्ता त्या मतदाराचं फेसबुक अकाउंट चेक करतोय, महिन्याभरात त्याने डीपी काय ठेवलाय ते बघतोय, महिन्याभरात त्याने कुठल्या पोस्टला फॉरवर्ड केला तो बघतोय आणि हे करूनच या ठिकाणी तो A+ आहे का, A आहे का, B आहे आणि या सगळ्याची खात्री झाल्यानंतर तो C आहे का, अशा प्रकारची रचना सगळ्या तालुक्यात लागलेली आहे। या ठिकाणी सर्व स्थलांतरित जेवढे मतदार आहेत आम्ही ठरवलंय, जे काय कोण सांगतात आमची 20,000, 28,000, 30,000 मतं आहेत ती सगळी आम्ही या ठिकाणी वैभववाडीत भरून काढण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी संकल्प केलेला आहे। त्या दृष्टीने जेवढे कोण मतदार आपल्या उद्योगधंद्याच्या निमित्ताने, कामधंद्याच्या निमित्ताने वैभववाडीच्या बाहेर असतील ते सगळेजण 20 तारीखला सकाळी 7 वाजता आपापल्या बूथवरती पोहोचतील आणि आपल्याला मतदान करतील। 85 वर्षाच्या सगळ्या लोकांचं या ठिकाणी याद्या तयार झाल्या, त्यांचं सुद्धा मतदान हे 20 तारीखच्या अगोदर कसं करून घेता येईल आणि ते 100% आपल्याला होईल याची सुद्धा आपण या ठिकाणी काळजी घेतली आहे। बूथ निहाय या ठिकाणी आपण व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी केले। आपल्याला पक्षाने आदेश दिले की या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप वरती फक्त पदाधिकारी किंवा मुख्य कार्यकर्ते असतील। आम्ही सगळ्यांनी आपली परवानगी न घेता त्याच्या बदल करून वैभववाडी पॅटर्न म्हणून एक व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी बूथवरचा केलाय आणि या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला जेवढे मतदार यादीत नावं आहेत त्या A आणि B च्या सगळ्या मतदारांना या ठिकाणी त्या ग्रुपवरती घेतोय, जेणेकरून 20 तारीख पर्यंत आपल्या कार्यकर्त्याला काही कामच शिल्लक राहणार नाही। एवढी आपल्या माध्यमातून झालेली कामं असतील, राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेली कामं असतील, ती लोकांपर्यंत या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जातील। आता याच्यात सुद्धा आपण काळजी घेतली आहे, ओनली फॉर ऍडमिन करून टाकणार आहे, त्याच्यामुळे कुणालाही अगदी किती दोन विरोधक असेल तरी तो त्या ग्रुपवरती काही टाकू शकणार नाही किंवा ज्याला त्या ग्रुपवरती राहायचं नाही तो लेफ्ट होईल आणि तो त्याला आपण शोधून काढता येईल हा चोर आहे। त्याच्यामुळे अशी सुद्धा रचना या ठिकाणी आपण लावली आहे। तालुक्यातील छोट्या मोठ्या उद्यापासून ज्या 250 ते 250 वाड्या छोट्या मोठ्या आहेत या सगळ्या वाड्यांवरती या ठिकाणी छोट्या मोठ्या बैठका होतील। 100% बैठकांचं नियोजन या ठिकाणी केलंय। वैभववाडी तालुक्यात असलेल्या मोठ्या प्रमाणात जे छोटे मोठे समाज असतील त्या समाज घटकांना सुद्धा जातीनिहाय वर्गीकरण करून, सामाजिक वर्गीकरण करून तसं आम्ही प्रमुख पदाधिकाऱ्यांची जातनिहाय टीम तयार केली आहे।
प्रत्येक वाडी वस्ती या ठिकाणी जाईल आणि त्या जे कोण काही गैरसमज असतील तर त्यांचंही मतपरिवर्तन केल्याशिवाय तिथून उठणार नाही अशा प्रकारचं या ठिकाणी नियोजन झालंय. आपल्या पक्षाच्या ज्या वेगवेगळ्या आघाड्या आहेत, प्रकोष्ठ आहेत, मोर्चे आहेत, हे सगळे कामाला लागले. दैनंदिन रोज बैठका होत आहेत. त्याच्यामुळे ही सगळी मंडळी वेगवेगळ्या जबाबदाऱ्यातून या ठिकाणी काम करतात. याच्या बाहेर आपले असलेले मित्रपक्ष जे व्यासपीठावर आहेत, या सभागृहात नसलेला संघ परिवार जो प्रत्यक्षपणे निवडणुकीत या ठिकाणी उतरत नाही पण पडद्यामागून ही सगळी कामं करत असतो, अशा संघ परिवारातल्या सगळ्या 29-30 संघटनांना जो कोण कार्यकर्ता असेल त्याला सगळ्यांना संपर्क होईल, ते सुद्धा या ठिकाणी काम करतील अशा प्रकारची रचना आपण लावली आहे. प्रत्येक गावाला आम्ही सगळेजण खूप गर्दी होते पदाधिकाऱ्यांची, म्हणून आम्ही ठरवलं एक पदाधिकारी, एक दिलीप रावणे साहेब असतील तर एकच गाव घेऊन 20 तारीखपर्यंत बसतील. एक गाव एक पदाधिकारी अशा प्रकारची रचना आम्ही सगळ्यांनी लावली आहे. दुसऱ्या गावात आम्ही कोण हस्तक्षेप करणार नाही आणि जे काय मतदान होईल ते त्या प्रभाऱ्यांचं आणखीन ती काय असेल ती रचना लावली त्याचं ते क्रेडिट असेल अशा प्रकारची रचना सुद्धा आपण या ठिकाणी लावली आहे. प्रत्येक बूथवर किमान 100 मतं वाढतील याची सुद्धा आपण या ठिकाणी काळजी घेतली आहे. शासनाच्या प्रभावी असलेल्या आणि त्यांना मिळालेल्या ज्या वेगवेगळ्या योजना असतील त्याच्यात शासनाची लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री असेल, किसान सन्मान योजना असेल, मोफत धान्य असेल, जसं आपण हनुमंताला आठवण करून द्यायला लागली की तू कितीतरी योजना उडू शकतोस, अगदी कितीतरी समुद्र पार करून जाऊ शकतोस, तसं त्याला त्या लाभार्थ्याला आठवण देऊन द्यायची आहे की हो आमदार नितेश राणे साहेबांमुळे तुला ही योजना मिळाली आहे. उद्या देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री झाले तरच लाडली बहीण योजना या ठिकाणी चालू राहणार आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे, आमदार साहेब या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले पाहिजे, तर आणि तरच या ठिकाणी या सगळ्या योजना चालू राहतील अशा प्रकारची आठवण आपण प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. वेगवेगळ्या योजना आपण या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमदार साहेबांनी गेल्या 10 वर्षात जी वेगवेगळी सामाजिक कामं केली असतील, शैक्षणिक केली असतील, आमदार निरंजन डावकरांच्या फंडातून झाली असतील, आमदार म्हात्रे साहेबांच्या फंडातून झाली असतील, आमदार खासदार मोठ्या साहेबांच्या फंडातून झाली असतील, या सगळ्यांचं प्रचार आणि प्रसिद्धीची सुद्धा आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. पक्ष प्रवेशाच्या बाबतीत अमित शाह साहेबांनी वाशीचा आदेश दिलाय की आपल्या बूथवरती एक सुद्धा औषधाला बरोबर ठेवायचं नाही म्हणजे त्याला भारतीय जनता पार्टीत आणायचं आहे. आम्ही सगळ्यांनी संकल्प केला पुढच्या 30 दिवसात अगदी 100% भारतीय जनता पार्टी आपण करण्याचा प्रयत्न केलाय. मला वाटतं आम्ही 100% भारतीय जनता पार्टी या ठिकाणी दिसते. अत्यंत चांगलं उत्साहवर्धक वातावरण या ठिकाणी तालुक्यात आहे. आताच्या क्षणापर्यंत जरी बिनविरोध निवडणूक ही दिसत असली तरी आम्ही काही गाफील नाही. आम्ही आमची शस्त्र सगळे पाजवून ठेवलेले आहेत आणि 90% पर्यंत जाण्यासाठी अगदी 20 तारीखपर्यंत नियोजन असेल. 20 तारीखला सकाळी 6 वाजता पोलिंग एजंट कोण असणार, त्याचा रिलिव्हर कोण असणार, त्याच्यानंतर बूथवर बसलेले 10 कार्यकर्ते कोण असतील किंवा त्या वाडीत मतदारांना बाहेर 3 लोक कोण वाडीत काढणार आहे, अशा प्रकारची सगळी रचना संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 50 प्रमुख असेल तर त्याच्याकडे 25 मतदारांची जबाबदारी. या माझ्या 25 मतदारांनी मतदान केलं, या 25 पैकी 20 लोकांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं, अशा प्रकारचा निरोप या ठिकाणी नासिरभाईंना, सुधीर नकाशेंना माझा कार्यकर्ता या ठिकाणी देईल. आणखी 90% मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे 7-8 दिवस आम्ही काही टीव्ही बघितली नाही, पण उमेदवार जाहीर झाल्यानंतर आपल्या उमेदवारांची प्रचार सभा घेणारा हा पहिला वैभववाडी तालुका आहे. त्याच्यामुळे पुढे सुद्धा आमदार साहेब आपल्याला भरभरून देतील अशी अपेक्षा करतो मी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.